संजय हरिभाऊ इंगळे हे आपल्या कर्तव्यावर असताना हा जवान सध्या शहीद झाला आहे. त्याची अंत्यविधीसाठी सध्या पार्थिव या ठिकाणी आणला आहे. तर मूळ गाव असणाऱ्या नायगावात सध्या त्याचं पार्थिव आणलं असून हजारोच्या संख्येनं त्याच्यावर प्रेम करणारे सध्या या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील. सध्याच आर्मीच्या या गाडीत त्याचं सध्या पार्थिव आणला आहे. आता लवकरच त्याच्या अंत्यविधीची तयारी करल्या जाणार आहे आणि हा कार्यक्रम गावऱ्यांनी थेट यावेळेस सुद्धा पावसाचं वातावरण असूनही मोठ्या संख्येनं नागरिक या ठिकाणी कोण्या पद्धतीने होते आपण पाहू. जी अवती त्या ठिकाणी गेली आहे त्या ठिकाणी सध्या त्याचं मूळ जे पार्थिव आहे या ठिकाणी आणलं असून नातेवाईकासाठी आणि या ठिकाणी आलेल्या प्रत्येकासाठी त्याचं अंतिम दर्शन या ठिकाणी होत आहे. मोठ्या संख्येनं म्हणजे हजारोच्या संख्येनं या ठिकाणी सध्या नागरिक आले असून तिरंग्यात त्याचं पार्थिव आहे. तुम्ही पाहत असाल सध्या फेमवर की तिरंग्यात त्याचं पार्थिव हे ठेवलं असून आता या ठिकाणून त्याच्या अंत्ययात्रेची तयारी केली जाणार आहे. आर्मी मध्ये कोणताही जवान जर कर्तव्यावर हे झाला असेल तर त्याला आर्मीच्या पद्धतीनेच त्याची अंत्यविधी केली जाते आणि सध्या याची अंत्यविधीची तयारी सध्या त्याचं मूळ गाव असणारं नायगाव या ठिकाणून आहे. त्यांचं नाव संजय इंगळे हा नायगावचा तरुण ज्या नायगावात ज्या अंगात त्याचं आयुष्य गेलं त्या ठिकाणी त्याचं पार्थिव सध्या या ठिकाणी ठेवलं असून अचलपूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. जवान या ठिकाणी आला आहे. आता याच्या अंत्यविधीची तयारी होत आहे आणि नातेवाईकाचा आक्रोश या ठिकाणी तुम्हाला दिसत असून हा त्याचा पार्थिव सध्या काढला आहे. तुम्ही सध्या फेमवर पाहत असाल की त्याचा देहावसन झालं सीमेवर आपलं देशाचं संरक्षण करताना त्यांचं देहावसन झालं आहे आणि त्याचा जो आता हा पार्थिव आहे तुम्ही पाहत असाल सध्या हा फक्त गावरान 90 फेमवर तुम्हाला सध्या पाहायला मिळत असून त्यांचं पार्थिव सध्या आहे हे उघडणं चालू आहे. तुम्ही हे पाहू शकता. या ठिकाणी सध्या शहीद जे हुतात्मा जवान आहे त्यांना आर्मीतर्फे जे एक शेवटची मानवंदना असते ते मानवंदना देत असून तुम्ही पाहत असाल की सध्या स्क्रीनवर जे आर्मीचे जवान आहेत त्याला रितसर अशी मानवंदना देत आहेत. आर्मीचं कार्य असं आहे की आर्मीत कोणत्याही प्रकारचं शूर कार्य झाल्यानंतर त्याला शासकीय इतमामात अशा प्रकारची श्रद्धांजली दिली जाते. तर लष्करातर्फे द्यायला जे एक मानवंदना आणि शेवटचा पुष्पगुच्छ हा त्याच्या पार्थिवावर या ठिकाणी दाखल होत आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक आणि पंचक्रोशीतील सर्वच नागरिक या ठिकाणी आले असून त्याला शेवटची आदरांजली आणि मानवंदना या ठिकाणी देण्यात असून लवकरच त्याची अंत्यविधीची तयारी या ठिकाणी होणार आहे. शेवटचं जे पूजन आहे त्याचं पूजन या ठिकाणी होत असून तुम्ही हे दृश्य आहे हे गावरान 90 पाहताय. या ठिकाणी त्याचं जे पारंपरिक आपलं जे पूजन असते अंत्यविधी करायची म्हटली की ते जे पारंपरिक पूजन असते सध्या त्याच्या घरचे मंडळी या ठिकाणी करत असून मोठ्या संख्येने तुम्ही पाहत असाल की या ठिकाणी गर्दी झाली आहे. आणि ज्या आपल्या संस्कृतीत ठेवलं आहे की अंत्यविधी निघताना जे पूजन केलं जाते शेवटचं अंत्यपूजन ते पूजन या ठिकाणी होत आहे. तुम्ही पाहू शकता. स्थानिक नागरिक असणारे प्रमोद भाऊ एकदम घराजवळ घर तर एक संजय भाऊ चं तुमचं नातं कोणा पद्धतीचं होतं. बघा गावातला माणूस आज देशासाठी हुतात्मा होता याचा अभिमान असेल. बरोबर. आमचे घराच्या बाजूने घर आहे आणि आमचे रोजचे दैनंदिन व्यवहार हे एकमेकाच्या नजरेनं समोर पडत होते आणि आमचे म्हणजे फार जवळीक संबंध होते. ग्रामपंचायत नायगावचे सरपंच असणारे जावरकर भाऊ आज आपल्या गावचा तरुण देशाची सेवा करताना हुतात्मा झालाय तर ग्रामपंचायतने तुमच्या वतीनं त्याच्यासाठी कोणत्या प्रकारची आदरांजली आहे बा. मला अभिमान आहे की माझ्या गावाचे इंग्रज साहेब देशाच्या रक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि असेच बरेच जवानांनी आपल्या देशासाठी प्राण त्याग केला आहे आणि त्यातल्या त्यात आमच्या गावातला हा इंगळे साहेब यांनी एक मोलाचं कार्य करून बलिदान या गावाच्या नावानं देशासाठी बलिदान केलं. मी ग्रामपंचायत नायगाव सरपंच उपसरपंच सदस्य बाकी गावकरी मंडळीतर्फे मी सर्वांकडून इंगळे साहेबांना आदर श्रद्धांजली अर्पित करतो. राष्ट्रसेवा करताना सेवानिवृत्त आलेले स्थानिक नागरिक आमचे गुरुदेवत भाऊ राष्ट्रसेवा करताना अशा प्रकारचा क्षण मोलाचा असतो पण तरी तुमचे अनुभव काय सांगता. तुम्ही राष्ट्रसेवा मोठ्या प्रमाणात केली आहे. बरं. माझं नाव जयश्रीराम गुर्जे आहे. मी नायगावचा रहिवासी आहे आणि मी पण 26 वर्ष बॉर्डरवरच ड्युटी केली आहे.
आणि हे आमच्या गावचे जावई जावई असल्या कारणाने सर्व गावकऱ्यांना फार प्रिय आणि मोकळे स्वभावाचे होते आणि हे बहादूर एक सैनिक म्हणून त्यांनी गुवाहाटी सेक्टर मध्ये ड्युटी केली. तुम्ही पाहत असाल त्याचं जे पार्थिव आहे हे पार्थिव सध्या आणलाय त्याचं आणलाय तिरंग्यात लपटलेलं म्हणजे तिरंगा त्याच्या याच्यावर आता ते पार्थिव जे आहे त्या आर्मीच्या गाडीत ठेवल्या जात असून लवकरच त्याची अंत्ययात्रेला या ठिकाणून सुरुवात होणार आहे. अंत्यविधीला सुरुवात झाली आहे. तुम्ही पाहत असाल त्या गाडीवर त्याचा फोटो लावलाय आणि पाठीमाग आर्मी जवान मोठ्या प्रमाणात सध्या या ठिकाणी परतवाडा पोलीस स्टेशन अचलपूर पोलीस स्टेशन सरमसपुरा पोलीस स्टेशन चे कर्मचारी या ठिकाणी आले आहेत. रात्रीचा वेळ असल्याच्या तुम्हाला जरी अस्पष्ट दिसत असेल पण मी जे बोलत आहे समालोचन करून हे तुम्ही या भावना समजून घ्या कारण ग्रामीण भागात आजही मोठ्या प्रमाणात जर पाहिसाल तर जे स्ट्रीट लाईट आहेत हे कमी असल्याच्यानं हा या ठिकाणी अंधार तुम्हाला दिसत आणि त्याची जे अंत्ययात्रा आहे हे या ठिकाणून सुरुवात झाली आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक हजारो नागरिक या अंत्ययात्रेत दाखल झाले असून समोर तुम्हाला दिसेल सरमसपुरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी आहेत आणि इकडच्या बाजून आता आर्मीची गाडी जी आहे हे आर्मीची गाडी येत असून हे हजारोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक हा रस्ता इतका छोटा आहे की या लोकलच चालता येऊन राहिलं इतकी संख्या या ठिकाणी असून सध्या आता पुष्पगुच्छ फेकून प्रत्येक जण त्याच्या अंत्ययाच्यावर पुष्पगुच्छ टाकत आहेत. तर हे जे सध्या आर्मीच्या या गाडीतून तुम्ही पाहत असाल त्याचं पार्थिव सध्या झालं जात असून सध्या तुम्हाला स्पष्ट दृश्य दिसत आहे. लोक पुष्पगुच्छ फेकून त्याचं अभिवादन करत आहेत. देशाची सेवा करताना हा जो जवान आहे हा शहीद झालाय. अचलपूर पोलीस स्टेशनची गाडी आर्मीच्या जवानासाठी तुम्ही पार्सल कव्हरिंग करत आहे. पाठीमागं हे दृश्य आहे. हजारो नागरिक भारत माता की जय हा नारा देत येत आहेत. या ठिकाणून जवान जो आहे हजारोच्या संख्येने या ठिकाणी प्रकाश जास्त असल्याने तुम्हाला दिसत असतील पोलीस कर्मचारी अचलपूर या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील आणि भारत माता की जय असे नारे देत या ठिकाणून पोलीस कर्मचारी ते जे आहेत सध्या यांच्या अंत्यविधीला आले आहेत. सध्या अचलपूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी दिसत आहेत. पाठीमाग आर्मीची गाडी आहे आणि त्याच्या पाठीमाग असा असंख्य असा जो या ठिकाणी जनसागर जमा झाला आहे तुम्हाला तो पाठीमाग दिसत असेल. सध्या हे आर्मीची जे गाडी आहे याच्यातच त्याचं पार्थिव ठेवलं असून पाठीमाग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक जे आहेत त्या अंत्यविधीत दाखल झाले आहेत. राष्ट्रभक्तीपर गीतावर ते सध्या या ठिकाणून जे आहे ते आदरांजली देणं चालू असून मोठ्या संख्येत नागरिक त्यांच्या अंत्यविधीत दाखल झाले आहेत. तर हजारोच्या संख्येत गाव जरी लहान असलं पण हजारोच्या संख्येने या ठिकाणचे नागरिक आहेत त्याच्या अंत्यविधीत दाखल झालेलं तुम्हाला दिसत असून सध्या या ठिकाणी तुम्हाला सुद्धा क्लीन दृश्य दिसत आहे लाईट असल्याच्यानं रात्रीची वेळ आहे आणि हेच ते गाडी ज्या गाडीत आर्मीचा जवान जो आहे आपल्या शेवटच्या यात्रेवर निघालाय. गावखेळाचं वातावरण आहे. भारत माता की जय म्हणून वंदे मातरम म्हणून त्याच्या अंत्यविधीसाठी लोक आले आहेत आणि प्रत्येक जण घराच्या माळीवर उभं राहून त्याचं अंतिम दर्शन करत आहेत. हे तुम्ही दृश्य पहा की हजारोच्या संख्येनं या ठिकाणी नागरिक आलेले आहेत आणि पहा तुम्ही गावातले भरपूर नागरिक आपल्या गावातल्या या जवानाच्या अंत्यदर्शनासाठी या ठिकाणी आले आहेत. तुम्ही पाहत असाल की अंत्ययात्रेसाठी त्याचं जे पार्थिव आहे हे सध्या जात असून आर्मीचे जवान त्याले जे आहे खांद्यावर घेऊन त्याचं पार्थिव या ठिकाणी आणलाय. शेवटची अंत्ययात्रा त्याची चालू असून सध्या पार्थिव त्याचा खाली ठेवलाय. लष्कराच्या माध्यमातून त्याला आता या ठिकाणी अखेरचे जे शेवटची मानवंदना असते ते मानवंदना दिल्या जाणार आहे. हजारोच्या संख्येनं सध्या या ठिकाणी जे नागरिक आहेत हे नागरिक या ठिकाणी अंत्यविधीसाठी आले आहेत. तुम्ही पाहत असाल आर्मीचे जवान त्याच्या आता शेवटची जे सलामी आहे त्या सलामीची तयारी करत आहेत. पार्थिव जे आहे ते चितेवर सध्या नेलाय. गर्दी आणि अंधार पुन्हा मी तेच सांगतो की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात समस्या पार्थिव जे आहे ते शेवटच्या चितेवर असते त्या चितेवर सध्या त्याच्या
इथून नेलं असून मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी लवकरच जे एक शोक सलामी आर्मीच्या जवानाला दिल्या जाते तशा प्रकारची सलामी आता लवकरच या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हुतात्मा झालेल्या जवानाला शोक सलामी द्यायसाठी या ठिकाणी केंद्रीय रिझर्व पोलीस फोर्सचे जवान तैनात झाले आहेत. तर या ठिकाणून लवकरच त्याला आता शोक सलामी दिला जाणार आहे. तर या सध्या तुम्ही पाहत असाल जवानाचं पार्थिव जे आहे चितेवर ठेवलं असून त्या ठिकाणी लाकडं जे आहेत ते रचना चालू आहे. मी संपूर्ण तुम्हाला वृत्तदर्शनी असं देत आहे की रात्रीचा वेळ आहे आणि खूप जण जे आहेत ते यायची इच्छा होती पण पावसाचं वातावरण असल्यामुळे ते येऊ शकलं नाही. म्हणजे जे दृश्य आहे तुम्हाला मी गावरान 90 माध्यमातून तुम्हाला पोहोचायचा प्रयत्न करत आहे. पण तरी सुद्धा म्हणजे काय झालंय की अंधार आणि लाईट कमी असल्याच्यानं खूप मोठा प्रॉब्लेम झालाय हे दिसत असेल. त्याचं जे आता चिता आहे हे रचली असून या बाजून जर तुम्ही पाहसाल या बाजून जर पाहसाल तर जे केंद्रीय रिझर्व पोलीस फोर्स आहे ते जवान त्याले जे शोक सलामी द्यायसाठी या ठिकाणी तयार झाले आहेत आणि आजूबाजू पंचक्रोशीतील हजारो नागरिक या ठिकाणी त्याच्या अंत्यविधीसाठी हजर झाले आहेत. या ठिकाणी शेवटचं जे आहे हे दुःख श्रद्धांजली जी आहे या ठिकाणी द्यायला चालली आहे. जवान जे आहेत तुम्ही पाहत असाल की टोपीची सलामी द्यायसाठी त्या ज्या मुवमेंट आहेत त्या करत आहेत. केंद्रीय रिझर्व पोलीस फोर्सचे हे जवान या ठिकाणी हुतात्मा झालेले संजय इंगळे याले श्रद्धांजली देत असून हे तुम्ही मुवमेंट यायची या ठिकाणी पाहू शकता. आणि हे संपूर्ण जे आहे हे रितसर असा अंत्यविधी जो शहीद झालेला कोणताही जवान असो लष्कराचा असो CRPFचा असो एअरफोर्सचा असो नेव्हीचा असो प्रत्येकाला अशा प्रकारची श्रद्धांजली दिली जाते. आणि हे सर्व मुवमेंट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. थोडासा अंधाराचा प्रॉब्लेम आहे पण तरी आम्ही जितकं चांगलं होत असेल तितका प्रयत्न तुमच्यापर्यंत दाखवायचा करत आहे. मौन श्रद्धांजली जवानाला दिल्या जात असून तुम्ही पाहत असाल की आता वेळी जे आहे हे सलामी देणं चालू आहे. केंद्रीय रिझर्व पोलीस दलाचे हे जवान सध्या हुतात्मा झालेले जे संजयजी कवई आहेत इंगळे आहेत त्याला या ठिकाणी श्रद्धांजली द्यायसाठी या ठिकाणी स्तब्ध थांबलेले आहेत. असाल की त्याचं जे पार्थिव आहे ते चित्तेवर सध्या टाकलं असून त्याचे जे भाऊ आहेत त्या पार्थिवाच्या आजूबाजून संपूर्ण जे पाण्याचा शिडकाव असते आपल्या संस्कृतीत अंत्यविधी करायच्या आधी त्या चितेच्या आजूबाजून पाणी टाकून ते जलग्रहण शांती असते ते करत असतात. तर त्याचे जे बंधू आहेत ते त्या प्रकारची विधी करत आहेत. तुम्ही सध्या स्क्रीनवर पाहू शकता. थोडासा लाईटचा प्रॉब्लेम असल्याच्यानं तुम्ही मला काय बोलायचं समजू शकता. हजारो नागरिक या ठिकाणी आहेत. प्रकाशाची थोडीशी कमतरता असल्यानं मी मोठ्या प्रमाणात तुम्हाला जनता दाखवू शकत नाही पण त्याची जी अंत्यविधी तयारी आहे ही सध्या परिपूर्ण झाली असून जे पाणी ग्रहण असते जे शेवटचं असते त्या चितेच्या भोवती पाणी फिरवणं सध्या चालू आहे.
अंत्यविधी झाली आहे. सध्या तुम्ही पाहत असाल की टेकडीच आहे, त्याचं जे पार्थिव आहे ते अगदी त्या स्वाधीन केलं असून त्या ठिकाणी त्याचं जे शरीर आहे सध्या आता पार्थिवाचा तिरंगा शेवटी त्याच्या नातेवाईकाच्या ताब्यात या ठिकाणी दिला जात असून अधिक पत्नीच्या ताब्यात दिला जात असून तुम्ही पाहू शकता की आपलं जे पार्थिव आहे ते याच्यात दिलं जाते आणि लष्करातर्फे केले सॅल्यूट भारत माताजी भारत माताजी त्याच्या पत्नीच्या हाती जो तिरंगा आहे तो दिला गेला आणि शेवटचं सलामी सुद्धा दिला गेली. जे शहीद जवान संजय इंगळे यांची आता अंत्यविधी झाला आहे आणि त्याच्या पत्नीसोबत हे जे अधिकारी आहेत ते चर्चा करत आहेत, कारण राष्ट्रसेवा करताना एक जवान जो आहे तो या हुतात्मा झाला असून हा अंत्यविधी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर शेवटची चर्चा जी आहे ते नातेवाईकासोबत इथचे जे आलेले अधिकारी वर्ग आहेत हे करत असून आता पुढचा जो शासकीय कार्यक्रम आहे हा संपला असं बहुतेक मला असं वाटून राहिलं आहे, कारण संपूर्ण जे जवान आहेत हे जवान आता परतीला निघाले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याच्या ज्या पत्नीला सॅल्यूट मारला आहे म्हणजे ते एक शूर पत्नीच म्हणावं लागेल, कारण आता दोनच मुली आहेत त्याच्या कुटुंबाची त्याच्यावर संपूर्ण जबाबदारी आली आहे. हे वाईटच गोष्ट आहे की करता माणूस जर अकस्मात निघून गेला की ते काय दुःखाचा डोंगर काय कोसळते त्या आता त्याच्या पत्नीलाच माहित की कोण्या प्रकारचं दुःख ते त्याच्या कुटुंबावर झालं आहे. ते हुतात्मा जवान संजयजी इंगळे यांचा या ठिकाणी आता अंत्यविधी झाला आहे. इहलोकाची यात्रा संपली, अधिकृतरित्या त्याच्या हातात त्याच्या पत्नीच्या हातात त्याचा जो तिरंगा आहे शेवटचा तिरंगा दिला गेला आहे. रात्रीची वेळ होती, अंधारात खूप अंधार होता, प्रशासनानं थोडीशी व्यवस्था करायला पाहिजे हे प्रशासनाकडे माहीत असणार आहे. या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी खरोखर दिसले नाही, तालुक्यातला एक जवान जर या ठिकाणी शहीद होत असेल त्या ठिकाणी जर प्रशासकीय अधिकारी दिसत नसेल ते अत्यंत लक्षणास्पद गोष्ट आहे. गावरान नाही रात्रीचा खूप वेळ झाला. मी संपूर्ण वृत्तांत तुम्हाला या ठिकाणून केला आहे. हुतात्मा झालेले इंगळे जे आहेत त्याला विनम्र श्रद्धांजली देते आणि त्याच्या कुटुंबाला त्याच्या पत्नीला त्याच्या लेकराला किंवा ते दुःख सहन करायची ते ईश्वरा केले शक्ती देव हे करते आणि गावरान 90 केले मानाला सॅल्यूट करते.